नको, वर्क फ्रॉम होम सुरू आहे ना, काम असतं. तुका बघूनच माझा पॉड भरला. मी सरळ गावात पळतल, मी गणपतीनी दिवाळी करूनच येतल. माका पण आठवण येता. ठीक आहे ठीक आहे, काळजी घे, घराबाहेर पडा नको. चल बाय. वायरस को फैलने से रोका जा सकता है. खांसते या छींकते वक्त हमेशा अपने मुंह को रुमाल या टिश्यू से ढकें. हाथों को नाट वराने कोरोनाच्या ह्यो एक माझा फोन उचलणार आहे. काय गेलो काय माहिती, किती वेळ वाचता ही कॉलर टू ऐकू ऐकू. इतक्या वेळात मी गावात जाऊन येलो असतो. अरे उचल बाबा, अरे उचल. गेलो घरात. कोरोना वायरस को फैलने से रोका जा सकता है. खांसते या छींकते वक्त हमेशा अपने मुंह को रुमाल या टिश्यू से ढकें. हाथों को लगातार साबुन से धोएं. अपनी आंख, नाक और मुंह को छूने से रुकें. अगर किसी को खांसी, बुखार या सांस लेने में तकलीफ हो तो उससे कम 1 मीटर की दूरी बनाए रखें. जरूरत पड़ने पर नजदीकी स्वास्थ्य केंद्र जाएं या हेल्पलाइन नंबर 0112307804 पर संपर्क करें. स्वास्थ्य एवं परिवार कल्याण मंत्रालय, भारत सरकार द्वारा जनहित में जारी. The person you are trying to reach is not accepting calls at this time. Please try your call again later. घरातच असतले, आता खंय जातलं. त्या चीनच्या औषधीचो हो त्या मेल्यांमुळे ना माका गावाक जाऊक मिळाला नाही. लॉकडाऊन लागायच्या आधी शनिवारीच पळलं असते ना तर बरा झाला असता. तुझ्या भावाशीची गाडी आहे ना आंब्याची, त्याका सांग ना सोडू. तू मुंबईत येलो असत तर सांग ना त्याका सोडू. मला खळव सोडल्या तरी चालत, देवगडात, कुडाळात, वेंगुर्ल्यात खळव चालत. ते सांगणार आहे त्याका सोडू. होता. अरे नाही मोबाईलात काहीतरी घेऊन बसला असताना. चिवटाची ना वायफाय बंद करते. थांबा वायफाय बंद करते. एकदा फोन घेऊन बसली काय खाऊ जेवची पण एका सुद्धी नाही. काय सांग. Oh no. लाईट तर वायफाय कसं बंद झाला. शी बटन कोणी बंद केला वायफायचा. शी बाबा काय हो, तुम्ही वायफाय बंद केला. हा हो, मीच बंद केलंय. मगाचपासून इतकं आरडतोय तिसर हे करुणा गो करुणा करून हाक मारतोय तर जाग नाही माग नाही. एक तर तो रोग इलो तो पत्करता, वायफायचा रोग अगोदर नको तो. एक तर जेवची नाही, पाणी घेऊची नाही, शुद्धी नाही. पाणी मागतो, आरडतो तरी जाग नाही कोणची. हा ह्या चलता असं रावलात ना तर तसेच रावतला. Son of a gun, and he's looking for some fun, and the answer's none. They call me Kill Bill, Monday, Monday. Kill Bill, Monday, Monday. Frustration, frustration, frustration.
Bring the action. बाजारातून येलय मा अरे पाटल्याला जा आणि न्हा आणि मगेच घरात ये. हो बाजार असून दिलंय माहित असून येऊन नाही सर. जॅकेट आहे माझ्याकडे जॅकेट आहे लवकर आड रे अडे आड मार कर मिले मार चले मेल्या पुढे घे मारून टाकले लवकर गन घे अरे लाईट बंद करू सांगलेली मरे वायफाय कोणी बंद केला. नमस्कार. आज जगात कोरोनानं धुमाकूळ घातलं असं तेव्हा तुम्ही घरातच राहा. आम्ही पण घरातच असो आणि हे जे व्हिडिओ बनवले ना ते आम्ही घरातनंच बनवले सर. आणि हां मास्क आणि सॅनिटायझरचा वापर करा. जर तुमच्याकडे मास्क नसतात ना तर रुमाल वापरा.